नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव ज्ञानेश्वर, तुम्ही पाहतात ज्ञानेशटेक। तर मित्रांनो, ज्ञानेशटेक या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे। तर मित्रांनो, आज जो आहे आजचा व्हिडिओ तो पोको M3 प्रो हा सर्वात स्वस्त आतापर्यंतचा 5G स्मार्टफोन आहे आपल्या भारतामधील। त्याचा जे आहे ते ओपिनियन व्हिडिओ मी करणार आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण लास्टपर्यंत बघा आणि लाईक देखील नक्की करून घ्या। तर मित्रांनो, लाईक जे आहे ते सुरुवातीलाच करून घ्या। तर मित्रांनो, हा जो मोबाईल आहे खूप चांगला आपल्याला बघायला मिळतो। यामध्ये आपल्याला फ्रंट अँड बॅक साईडला जे आहे ते फ्रंट साईडला गोरिल्ला ग्लास 3 बघायला मिळतं। त्यानंतर यामध्ये आपल्याला बॅक साईडला जे आहे ते प्लास्टिक मटेरियल यूज करून याचे बॅक पॅनल बनवलेलं आहे। आणि आताच्या सिच्युएशनला आपल्याला एक पोकोकडून हा एक मोबाईल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो। तर मित्रांनो, तर यामध्ये पोर्ट अँड बटन जे आहे ते आपल्याला खालच्या बाजूला USB Type-C बघायला मिळतं। त्यासोबतच स्पीकर ग्रिल आहे आणि यामध्ये आपल्याला सिम कार्ड जे स्लॉट असतं ते वरच्या बाजूला बघायला मिळतं। आणि राईट हँड साईडला जे आहे ते आपल्याला व्हॉल्यूम रॉकर आणि साईड माउंटेड फिंगरप्रिंट आणि पॉवर ऑन ऑफ बटन त्यामध्येच बघायला मिळतं। त्यानंतर मित्रांनो, वरच्या बाजूला जे आहे ते 3.5 mm जॅक आहे, आयर ब्लास्टर आपल्याला त्यामध्येच बघायला मिळतं। आणि खूप चांगलं असं मी तुम्हाला ह्या स्मार्टफोनमध्ये जे काय कनेक्टिव्हिटी आहे ते आहे। तर त्यानंतर मित्रांनो, डिस्प्ले तर डिस्प्ले जो आहे तो आपल्याला ॲव्हरेज साईजचा डिस्प्ले बघायला मिळतो। बाकी जनरल जशा मोबाईलमध्ये असतो तसंच आहे। यामध्ये आपल्याला 6.5 इंचचा FHD+90 हर्ट्ज जो आहे तो डिस्प्ले यामध्ये बघायला मिळतो। आणि ह्या मोबाईलचं हायलाईट गोष्टी म्हणजे 5G। तर यामध्ये आपल्याला 5G बघायला मिळतं। डायमेन्सिटी 700 त्यामध्ये स्पेसिफिकेशनमध्ये आपल्याला डायमेन्सिटी 700 हा जो प्रोसेसर आहे तो बघायला मिळतो। खूप चांगला आहे आणि सध्या गेमिंगसाठी सुद्धा हा चांगला म्हणेल मी, कारण 3,10,000च्या दरम्यान यामधचा स्कोर आलेला आहे। आणि त्यानंतर मित्रांनो, यामध्ये आपल्याला 2 व्हेरियंट बघायला मिळतात, 6GB 64GB आणि 8GB 128GB अशा प्रकारचे यामध्ये 2 स्टोरेज आहे। आणि यामध्ये UFS 2.1 नाही आहे, UFS 2.2 आहे, जेणेकरून तुम्हाला जे आहे ते थोडेसे रीड राईट स्पीड जे असतं ते थोडंसं जास्त मिळेल या प्रोसेसरच्या या UFS 2.1मुळे। आणि LPDDR4X रॅम यामध्ये आपल्याला बघायला मिळतं, अशा प्रकारचं आहे। आणि त्यानंतर मित्रांनो, बॅटरी तर बॅटरी जी आहे यामध्ये आपल्याला 5000 mAhची बॅटरी बघायला मिळते आणि 18 वॅटचं फास्ट चार्जर आहे। जर तुम्ही नॉर्मल वापरलं तर तुम्हाला 1.5 दिवसापर्यंत आरामात पुरून जाईल। पण तुम्ही थोडं हेवी यूजर असाल तर 1 दिवस तरी आरामात तुम्हाला संध्याकाळपर्यंत आरामात पुरून जाईल। त्यानंतर मित्रांनो, OS तर OS पोको जसं सांगतं की क्लीन OS आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याला ॲड्स बघायला मिळणार नाही। त्याप्रमाणे मित्रांनो, यामध्ये ॲड्स वगैरे तर काही बघायला मिळत नाही, पण MIUI 12च आपल्याला यामध्ये बघायला मिळतं। आणि MIUI 12 आहे आणि ॲड वगैरे तसं तर काही नाही। यामध्ये Android 11वर येतं आणि मे महिन्याचा यामध्ये सिक्युरिटी पॅचसुद्धा आपल्याला बघायला मिळतो। त्यानंतर मित्रांनो, सेन्सर तर सर्व प्रकारचे सेन्सर आपल्याला यामध्ये बघायला मिळतात, जे आहे ते फिंगरप्रिंट सेन्सरसुद्धा आहे, फेस अनलॉक आहे आणि बाकीचे जे सेन्सर असतात ते सर्व काही आपल्याला यामध्ये बघायला मिळतात। मित्रांनो, मी जर तुम्हाला सांगितलं की यामध्ये 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट आहे, 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट तर आहेच यामध्ये, पण ते जे आहे ते डायनामिक म्हणजे डायनामिक 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट, म्हणजे जसं की तुम्ही जसं कंटेंट क्रिएट कराल त्यानुसार ते ॲडजस्ट होत राहील। जसं जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर ते 90 हर्ट्ज राहील, जर तुम्ही एखादं गेम वगैरे खेळत असाल त्यावेळेस ते वाढून सरी 90 हर्ट्जपर्यंत देखील जाईल, म्हणजे असं अडॅप्ट होत राहील ते ॲडजस्टमेंट। आणि त्यानंतर मित्रांनो, सर्व काही गोष्टी यामध्ये आपल्याला चांगल्या बघायला मिळतात। कनेक्टिव्हिटी जी आहे ते आपल्याला यामध्ये सर्व प्रकारच्या बघायला मिळतात। यामध्ये हायलाईट मुद्दा कनेक्टिव्हिटीचा तो आहे 5G। त्यानंतर मित्रांनो, ड्युएल 4G VoLTE यामध्ये आपल्याला बघायला मिळतं। वायफाय कॉलिंग आहे, ड्युएल वायफाय बँड आहे, ब्लूटूथ 5.1 हे सुद्धा आपल्याला यामध्ये बघायला मिळतं मित्रांनो। आणि त्यानंतर मित्रांनो, यामध्ये आहे तर तो येतो कॅमेरा। तर कॅमेरा जो आहे तो खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक स्मार्टफोनमध्ये। तर कॅमेरा जो आहे याच्यामध्ये आपल्याला बॅक साईडला ट्रिपल कॅमेरा सेटअप बघायला मिळतं। 48 मेगापिक्सलचं यामध्ये मेन सेन्सर आपल्याला बघायला मिळतं। आणि त्यानंतर मित्रांनो, 2 मेगापिक्सलचं आणि 2 मेगापिक्सलची अशी एक डेप्थ आहे आणि एक मॅक्रो आहे। तर कॅमेरा थोडंसं इम्प्रूव्ह पाहिजे होता, पण तो सध्या यामध्ये नाही आहे। मी तुम्हाला काही फोटो स्क्रीनवर आणि त्यानंतर मित्रांनो, यामध्ये जे आहे ते 8 मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरासुद्धा आपल्याला यामध्ये बघायला मिळतो। तर अशा प्रकारचे यामध्ये काय आहे, सर्व स्पेसिफिकेशन मी तुम्हाला सांगितले अशा प्रकारचे यामध्ये आहे। व्हेरियंट 2 येतात, 6GB 128GB आणि 6GB 64GB अशा प्रकारचे 2 व्हेरियंट आहे। आणि किंमत जी आहे ते सांगितलं जात आहे की 13-14 हजाराच्या दरम्यान मी तुम्हाला जसे डिस्क्रिप्शनमध्ये अपडेट करूनच देईल। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच। आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा।